तुला माहिती तू कुठे उभी आहे आता? ह्याला म्हणतात ताज हॉटेल. हा, गेटवेचा. आणि ह्याला म्हणतात गेटवे ऑफ इंडिया. किती मोठा आहे बघ, एवढा मोठा गेट आहे बघ. आता भूक लागली आहे का? भूक लागली आता, घरी जाईपर्यंत वेळ लागेल ना. आणि गाडीमध्ये बघा किती माणसं बसली आहेत, किती गर्दी आहे. 1 2 3 4 1 2 3 4. पुढे 3 माणसं आहेत. हे ह्याला काय म्हणतात या गाडीला? विक्रम आहे, सितारा आहे आणि मिनी डॉल. नमस्ते सर्वांना. आता आपण उखाण्याचे व्हिडिओ बघितले, त्याच्यात आपण जे खूप हसलो. त्यानंतर आपण लॉलीपॉपचा व्हिडिओ बघितला. आता ह्या स्टँडर्डचे मी तुम्हाला एक सरप्राईज देण्यासाठी एक स्पेशल जागी आलोय. आणि ते स्पेशल माणसं कोण आहे तुम्ही बघूनच ओळखा आणि ते तुम्ही खूप एन्जॉय कराल. हा हफ्ता तुमचा खूप एन्जॉय मध्ये जाणार आहे. तर आता आपण कुठे आलोय ते माझा हात मी बाजूला केल्यावर तुम्हाला समजेलच की आपण कुठे आलोय. अलिबाग भोनंग जिंदाबाद. भाकरी खावायला अलिबाग मध्ये भोनंग मध्ये भाकरी खावायला सगळ्यांनी जेवढे लोक असतील ते सगळे भाकरीनं बटाट भाजी बनवलेली तुम्हाला आवडत चांगली. दंबर खा आणि आरामात खा आणि हातावरची भाकरी पाण्यावर थापलेली बटाट्याची भाजी 1 नंबर खायला या माझ्या गीताच्या हातची. हे ऑल इंडियात एकच बकरी आहे. आपले कुठे राज्यात मिळायचेच नाही. हे खाशी तर तुमची बॉडी होईल, तुझा रोग नष्ट होईल आणि तुमची बॉडी एकदम स्ट्रॉंग बनेल. आणि सकाळ सकाळ आंघोळीसाठी चुलीवरचं पाणी. त्यांना समजलंच असेल की हा व्हिडिओ बघून आता त्यांचा एक हप्ता अजून चांगला जाणारच आहे. आता त्यांना मजा येईल. आता खूप मजा करणार आहेत ते. पूर्ण गाव, त्यांचा उत्सव, त्यांची कोंबडी बघा. ही 3 वर्षाची. इथे रवण्यावर बसलेली आहे. तिने घातलेल्या अंडी, अजून त्यांच्या गावात होणारे लग्न, सर्व काय आता बघायला भेटणार आहे. हळदी. काय म्हणता? अंडा घातला कोंबडी ती वरटते कोंबडी. अंडा घातल्यावर ओरडतो कोंबडी. अंडा घातला कशी वरटते. ही काय दुसरी ओरडते? तिकडची कोपरे तिकड मुचिक आहे तिची. ती काय थांबली म्हणजे घातला त्यांनी. म्हणजे ती सांगते अंडा झाला तयार. ती सांगते सफेद अंडा घातला. आणि ती कोंबडी 3 वर्षाची आहे ना. 3 वर्षाची आहे कोंबडी. आता रेसिपी पण बघायला भेटते. हळद द्या का जराशी, मीठ द्या. तेलात लसूण टाकले ना. तो हळद द्या, मीठ द्या तिला. हा जिरा. आपण आता जिरा टाकला, ही मिरची टाकली. ही आपण आता मिरची टाकली आणि ही मोहरी टाकली. चवीनुसार मीठ टाकला आणि थोडा बटाट्यात टाकला होता ना. मला मस्त बटाट्यात मीठ टाकलं ना की उपासाला पण बटाटा खाऊ शकतो. ही हळद टाकली. मीठ, बटाट्यात मीठ आणि हळद टाकला. आणि जे स्वयंपाकसाठी जे मटेरियल लागणार आहे ते एका पाट मध्ये सामान आहे. आपला वर्ल्ड फेमस कपाट झाला आता. लय फेमस कपाट. हे कपाट काढू नका तुम्ही शेवटपर्यंत.
नाही तुला राहू दे कपाट. आता पूर्ण पूर्ण बोनंग गावाला, पूर्ण अलिबाग आणि पूर्ण दुनियाला माहिती आहे कपाटात काय आहे त्याचा. आणि काय पदार्थ येत नाही, काय जिन्स येत नाही, काय काय त्याचा पदार्थ नाही, नाव पण येत नाही. झाली. बटाटा भाजी तयार होईल. भाकरी हे बटाटे उकळलेले आहेत ना. उकडलेली बटाटी. हे काय दाखवत आहे. आमचे आचार्य आहेत ना, हा ते एक पंजन घालूनच ते हे बनवतात. म्हणजे जेवण चांगलं होतं का. चांगलं होतं. हा एक पंजन खाली, एक पंजन फ्रीजवर, आणि एक पंजन पायात. पायात, असे आमचे ते कुक आहेत. आपला बटाटा भाजी आता तयार झाली. तुला कोथिंबीर टाकली का. कोंबडी नाही सर अंडा घालून, तू पंजन घालणार सर. भाजी पण आपली मस्त झाली. भाजी वाचली ना. वासावरच घे म्हणजे सगळं. थोडासा नॉर्मल पाणी त्याच्यात, थोडासा मीठ टाकलाय ना. लागेल म्हणून. आता तुम्ही काय करताय. हे कोथिंबीर थोडीशी भाजीची वरती टाकायची. एक भाजीला 4 हात. अशी बारीक करायची. टाकू ना. म्हणजे आपली भाकरी आणि भाजी खायला रेडी. अंडा घातला कोंबडीवर. घातला घातला दाखवा. अंडा. मग ते काय ते धुवायला अंडा लागतं. लगेच धुवून ठेवते बघ. माणसं अशीच ठेवतात ना, ती धुवून ठेवते. दाखवा. चांगलं असतं. काय लाल अंडा आहे. लाल अंडा आहे ना. तांबडा अंडा. तांबडी अंडी असतात ना. तांबड्याचं काय. आणि सफेद पण आहे तो तिथे घातला. हा असं म्हणून मग मी तुम्हाला सांगितलं. हे. त्याचा अंडा भाजी टाकतेस की काय. हा अंडा जर असा आहे ना, हा अंडा असा जर असेल ना, याला किती दूध टाकलात ना तरी तो फुटणार नाही. असा फुटत असा नाही. ठेवला ना तर तो फुटेल, असा फुटणार. लगेच फुटेल. म्हणजे आडवा ठेवला तर फुटेल. हा ना, असा याच्यावर किती जोर टाकला तरी फुटणार नाही. उभा ठेवला तर फुटत नाही. हम्म. सफेद अंडा. ते सफेद अंडा बघ, कलर मध्ये एक फरक आहे. मिनिट. एक मिनिट. कलर मध्ये फरक आहे. कलर मध्ये फरक आहे. आणि कोंबड्या गावठीच आहेत दोन्ही. दोन्ही गावठीच आहे का. दोन्ही गावठी. कारण गावठी असं मग एक पिवळा असं घालते. पण त्याचा गुण सेम ना. गुण सेम, आतमध्ये गुण सेम आहेत. आपला बिंदू आणि व्हाईट. हा आम्हाला तर असं वाटायचं मुंबईवाल्यांना. मला तर स्पेशल असं वाटायचं की सफेद म्हणजे बॉयलरच का, म्हणजे साधा का. हा तर बॉयलर सारखा वाटते, पण बॉयलर आणि हा अंडा आहे ना, तो आमची एक कोंबडी आहे ना, तो 3 प्रकारचा अंडा घालतो. म्हणजे 3 नावाचा अंडा एकच, पण 3 नावाचा असतात त्याचे. नाही नाही नाही, तुझ्या लक्षात नाही आलं. हा, एक कोंबडी सफेद घालते, एक कोंबडी पांढरा घालते, एक कोंबडी व्हाईट घालते. हा काय. व्हाईट सफेद पांढरा आणि व्हाईट हा. तिन्ही एकच. हा एक अंड्याचा नावं 2 आली ना. नावं 2 आलीत ना. 3 आली. 3 आली. व्हाईट अंडा, सफेद ते अंडा. काय ऐकतच बसले ते, म्हणजे कोणते 3 आहेत ते. चला भाकरी खाऊया, टेस्ट करूया. पाणी हे समजा. आपला सकाळचा नाश्ता ना. हे बघा, इकडे हसायचं काम चालू आहे, इकडे नाश्त्याचं पण काम चालू आहे. आमच्या सोबत तुम्ही पण या नाश्त्याला, बरोबर ना. सर्वांनी या नाश्त्याला. असेच अजून खूप भरपूर व्हिडिओ येणार आहेत. हे माणसं विचारतात की आपले व्हिडिओ किती चालले, किती माणसांनी बघितले, हा प्रश्न येतो ना तुम्हाला. हे आल्यावर पण विचारले की आमचे व्हिडिओ किती चालले. तर ते व्हिडिओ कसे चालले, किती चालले, ते हा प्रश्नाचं उत्तर मी तेव्हा देऊ शकतो जेव्हा तुम्ही त्या व्हिडिओला शेअर कराल सर्वांसोबत. आणि शेअर करण्यासोबत तुम्ही लाईक पण करा यांच्या व्हिडिओला. म्हणजे आम्हाला पण जरा मजा वाटेल जरा करायला आणि दाखवायला वेगवेगळं. आणि परत आपले वेगवेगळे ब्रँड आम्ही बनवू शकतो, किंवा असू शकतो, किंवा नाचू शकतो, सगळं करू शकतो. आमच्याकडे बरेच कॅटेगरी आहेत. फक्त तुम्ही आम्हाला जरा रिप्लाय दिलात तर आम्ही नको ते पण करू. लाईक करा व्हिडिओला, लाईक करा व्हिडिओला. एका माणसाने 5 माणसांना शेअर करा आणि कमेंट करा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि ह्याच्या पुढे तर व्हिडिओ येतच राहणार आहे यांचे ब्लॉग. आणि किती माणसांनी शेअर केला ना ते पण सांगा. तिच्या बहिणी आल्या आणि तो पाठीमागे भाव आलाय. हे भाव आणि बहिणी का. हे भाऊ बहिणी आहेत. हे 2 बहिणी आणि तो भाव. कधी हसणार आहे, कधी रडणार आहे, कधी हसणार आहे, कधी रडणार आहे. सारी जिंदगी माझी तुला
माझी तुला जपणार आहे. तुझे सारे उन्हाळे हिवाळे पावसाळे, तुझे सारे उन्हाळे हिवाळे पावसाळे, मी सोबत हात कायमचा तुझा धरणारी आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणारी आहे. कधी वाटेत काचा, कधी खळगी काचा, तुझ्या आधी तिथे पाय हा पडेल माझा. तू स्वप्न पाहत जाना, तू बस खुशीत राहना. माझ्या वाट्याचे घे तुला सारी सारी जिंदगी माझी तुला जपणारी आहे. सारी जिंदगी माझी तुला जपणारी आहे. कधी हसणार आहे, कधी रडणार आहे, मी सारी जिंदगी माझी तुला जपणारी आहे. मस्त वाजवलं, टाळ्या वाजवा.